नमस्कार मित्रांनो, मी जगदीश. स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही बघू शकता आज आपल्यासोबत सीड आहे आणि यावेळी परत व्हिडिओ बनवतात. गेल्या वर्षी पण असाच एक व्हिडिओ बनवलेला, खूप पाणी भरलेला पावसामुळे, तेव्हा मी नालासोपारामध्ये होतो माझ्या घरीच. आज आम्ही असंच कुठे किती पाणी भरलं आहे बघायला म्हणून विरारमध्ये आलो आहे. तर म्हटलं आज पण एक व्हिडिओ बनवू द्या. बघू शकता इथे किती पाणी भरलं आहे. ओलाचं शोरूम हे अशा प्रकारे ओला झालेला आहे. ओला झालं. आपण आता आहोत गोकुळ टाउनशिपमध्ये. सीडला व्हिडिओमध्ये यायची खूप घाई आहे. पाणी जास्त असल्यामुळे इथे लोकांना ट्रॅक्टरने ट्रॅव्हल करायला लागतं आहे. ही रिक्षा इकडे बंद पडली आहे. त्यांच्याकडे आता धक्का मारण्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. आम्ही पण बाहेर कुठेतरी जायच्या प्लॅनने निघालेलो. म्हटलं कुठेतरी फिरून येऊ. पाणी भरलंय माहीत आहे, पण ॲटलिस्ट कुठेतरी असं जाऊ. बघू शकता मुलांची कशी मजा चालू आहे. हां, पाण्यामधून आलाय तू. पाणी खूप भरलंय, लोकांची खूप गैरसोय झाली आहे. मित्रांनो, व्हिडिओ शूट करण्याचा पर्पज एवढाच आहे की घरी असाल, जर गरज नसेल तर उगाच घराच्या बाहेर पडू नका, जसं की आम्ही पडलो आहे. म्हणजे आम्हाला इथे आता माहिती की सेफ आहे, एरिया ओळखीचा आमच्या, म्हणूनच आम्ही बाहेर आलो. नाहीतर तुम्ही असाल तिथेच थांबा, कारण खूप रिस्क आहे. कुठे अडकण्यापेक्षा तुम्ही जिथे असाल तिकडे थांबलेलं तुमच्यासाठी नेहमी बेटर राहील. काळजी घ्या. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.